फक्त हे आमचे दीर, हे बघा, हे दीर आमचे बघा. मेरकर बोला. ते हसतच राहतात मेरकर. असोळी खाल्लेली आहे. श्रीदेवी जरीमरी प्रासादिक भजन मंडळ माळगाव यांचे बुवा सचिन परब आलेले आहेत आणि ही त्यांची मंडळी आहे. तर आपल्याकडे ते आता भजन सादर करणार आहेत. आपण बघूया त्यांच्या भजनाची एखादी झलक.
दर्शनाची ओढ ही जीवाया, तुझ्या दर्शनाची ओढ ही जीवाया, मला भेट द्या हो आया बाप्पा गणराया, मला भेट द्या हो आता बाप्पा गणराया, मला भेट द्या हो आता बाप्पा गणराया. दर्शनाची ओढ या जीवाया, दर्शनाची ओढ या जीवाया, मला भेट द्या हो आता बाप्पा गणराया, भेट द्या हो आता बाप्पा गणराया, भेट द्या हो आता बाप्पा गणराया. हृदयात ध्यास देवा ते निरंतर, देवा ते निरंतर, देवा ते निरंतर, नाम तुझे माया नाही तुला, देऊळी सप्तशृंगा, देऊळी सप्तशृंगा, देऊळी सप्तशृंगा, नाम तुझे बहु गोड नित्य ओठावरा, नित्य ओठावरा, नित्य ओठावरा, भक्ती भावे आळविला येई तुझं स्वरा, येई तुझं स्वरा, येई तुझं स्वरा. भक्तिभावाचा आहे हा जिव्हाळा, भक्तिभावाचा आहे हा जिव्हाळा, मला भेट द्या हो आता बाप्पा गणराया, भेट द्या हो आता बाप्पा गणराया, भेट द्या हो आता बाप्पा गणराया. दर्शनाची ओढ ही जीवाया, दर्शनाची ओढ ही जीवाया, मला भेट द्या हो आता बाप्पा गणराया, भेट द्या हो आता बाप्पा गणराया, भेट द्या हो आता बाप्पा गणराया. भागवत तुझे घराघरात झाले, घराघरात झाले, घराघरात झाले, घराचे माझ्या जमते झाले, रूप मनोहर बापरे झाले, झाले, रूप मनोहर बापरे झाले.
छोट्या रुद्रांशचा आज वाढदिवस आहे, त्यानिमित्त एक छोटस गाणं, त्याचा एक अंतरा म्हणायचा प्रयत्न करतोय ध्रुवपद. बार बार दिन ये आए, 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 बार बार दिन ये आए. जियो हजारों साल ये मन है आए तू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rudra, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rudra, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए. जियो हजारों साल ये है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rudra, happy birthday. Happy birthday, dear Rudra, happy birthday. श्री ज्ञानदेव, श्री पंढरीनाथ, श्री गणपती गजानन महाराज की जय. तूच कृपाळा दैवत माझे, हे भगवंतारा, देवा हे भगवंतारा, देवा तूच कृपा
गणपती बाप्पा. तर मित्रांनो, आजचा तिसरा दिवस संपलेला आहे आणि ह्या माझ्या बहिणी तुम्हाला काय सांगतायत बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर आत्ताच्या आता सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना पण पाठवा, कारण का हा चॅनल तुम्हाला खूप जास्त एंटरटेनमेंट देणार आहे. तर बाय बाय. बाय बाय. गुड नाईट.